नमस्कार फ्रेंड्स, मी आहे केदार केसकर आणि तुम्ही बघताय सेंटर स्पॉट। मित्रांनो, आपण भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या चुका मोजतोय लिटरली। तर जवाहरलाल नेहरूंच्या चुकांचा, त्यांच्या ब्लंडर्सच्या वरची जी आपण सीरीज सुरू केलेली आहे, त्यातली ही आणखीन एक पुढची चूक, कोको आयलंड्स, मराठीत त्याला कोको बेटं असं म्हणता येईल। ही जी कोको बेटं आहेत, कोको आयलंड्स आहेत, ही नेमकी कुठे आहेत? तर ही आहेत बंगालच्या उपसागरात। बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटं आहेत, आपल्याला माहितीच आहे। या अंदमानच्या बेटांच्या उत्तर दिशेला कोको आयलंड्स आहेत। या कोको आयलंड्समध्ये सुद्धा दोन बेटं आहेत, त्यातलं एकाचं नाव आहे ग्रेट कोको आयलंड आणि एकाचं नाव आहे लिटिल कोको आयलंड। ही जी दोन बेटं आहेत त्यांना मिळून कोको आयलंड्स म्हटलं जातं आणि ही कोको आयलंड्स आज म्यानमार या देशामध्ये आहेत। आपल्याला सगळ्यांना माहीत असेलच की म्यानमारला पूर्वी ब्रह्मदेश म्हटलं जात होतं। मूळ ब्रह्मदेश इथे आपल्या भारताची संस्कृती असल्यामुळे त्याला ब्रह्मदेश असं म्हटलं जात होतं। कालांतराने त्या ब्रह्मदेशलाच ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये बर्मा असं म्हटलं जायला लागलं। अपभ्रंश, ब्रह्मदेश या शब्दाचा अपभ्रंश बर्मा, आणि आजच्या घडीला त्या देशाला म्यानमार म्हटलं जायला लागलं। ब्रिटिश निघून गेले आणि मग तिथल्या लोकांनी त्याचं नामकरण म्यानमार असं केलं। त्या देशाची राजधानी आहे रंगून। आपल्या सगळ्यांना बॉलिवूडमधलं ते गाणं जुन्या काळातलं माहिती असेलच, मेरे पिया गए रंगून। ते रंगून जे आहे ते म्यानमारमध्ये, म्हणजे पूर्वीच्या बर्मा किंवा ब्रह्मदेशमधलं। तर कोको आयलंड्स ही जी बेटं आहेत ती म्यानमारच्या अधिपत्याखाली आहेत। पण ही म्यानमारच्या अधिपत्याखाली कशी गेली आणि आज नेमकं या घडीला त्या कोको आयलंड्समध्ये नेमकं चाललं आहे काय आणि या सगळ्यामध्ये जवाहरलाल नेहरूंची भूमिका नेमकी काय? तर ब्रिटिशांच्या काळात ही कोको बेटं ब्रिटिशांच्या ताब्यात होती। त्यांनी जेव्हा म्यानमार वेगळा केला तेव्हासुद्धा ती कोको बेटं त्यांनी म्यानमारच्या ताब्यात दिली नाहीत। भारत 47 साली स्वतंत्र झाला त्यावेळेला ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली जो जो काही भाग भारताचा म्हणून होता, जो ब्रिटिशांच्या ताब्यात होता, तो सगळा भारताच्या ताब्यात गेला। साहजिकच कोको आयलंड्सचा ताबा सुद्धा भारताच्याकडे आला। मात्र जवाहरलाल नेहरू यांनी ती कोको बेटं म्यानमारला देऊन टाकली, म्हणजे दान केली, त्या बदल्यात काही घेतलंही नाही। मुळात ती म्यानमारला का दिली, का हँड ओव्हर केली माहीत नाही। काहीही स्पष्टीकरण, कसलाही खुलासा जवाहरलाल नेहरूंनी आपल्या या देशाला दिला नाही। संसदेत सुद्धा याचं कसलंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं किंवा नाही याचा काहीही खुलासा नाही। मंत्रिमंडळाला तरी त्यांनी काही स्पष्टीकरण दिलं का, मला शंका आहे। मला याहून एक मोठं आश्चर्य असं वाटतं की त्या काळच्या नेत्यांनी सुद्धा जवाहरलाल नेहरूंना याचं काही स्पष्टीकरण मागितलं नाही, त्यांच्यावर कसलाही दबाव टाकला नाही की तुम्ही असं का केलं, कुणाला विचारून हे काम केलं, तुम्ही भारतीयांना उत्तरदायी नाहीत का आणि भारताच्या लोकप्रतिनिधींना तुम्हाला काही स्पष्टीकरण द्यावंसं वाटत नाही का? मी म्हणजे काही मनात तुमच्या आलं की तुम्ही भारताचा एखादा तुकडा ओरबाडावा, तोडावा, त्याचा लचका तोडल्यासारखा आणि फेकून द्यावा, देऊन टाकावा, कुणालाही दान देऊन टाकावा, म्हणजे हा काय प्रकार आहे? आणि मला गंमत वाटते, ही काय त्यांची खाजगी प्रॉपर्टी होती का? कोको आयलंड्स भारताचा एक अविभाज्य भाग होता, तो तुम्ही घ्यावा आणि पुरबाडून देऊन टाकावा कुणालाही, म्हणजे काय ही खाजगी प्रॉपर्टी होती नेहरूंची? असो, पण नेहरूंनी हे काम केलं। पुढं काय झालं? म्यानमार काही सामान्य नाही। म्यानमारनी काही वर्षांपूर्वी, म्हणजे आता या गोष्टीला सुद्धा 15-20 वर्ष झाली असतील, कदाचित त्याहून जास्त झाली असतील वर्ष, त्यांनी ती कोको बेटं परस्पर चीनला हस्तांतरित केली आहेत। चीननी त्या ठिकाणी
कोको आयलंड्स वरती सर्वेलन्स इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्सचं एक खूप मोठं सेंटर उभं केलं, एक खूप मोठं केंद्र इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स सिस्टीमचं. हे कशासाठी त्यांनी केलं? म्यानमारच्या सुरक्षेसाठी? बिलकुल नाही. त्या कोको आयलंड्सवरती उभ्या केलेल्या त्या सर्वेलन्स सेंटरचा उपयोग चीनला होतो आहे भारताच्या नौदल आणि भूदलावरती लक्ष ठेवण्यासाठी. भारताच्या भूदलाच्या आणि नौदलाच्या हालचाली कशा कशा होत आहेत, आपल्या मिसाईल टेस्ट्स नेमक्या कशा कशा पद्धतीने होत आहेत, ह्याचे डिटेल रिपोर्ट त्यांना तिथल्या त्या इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स सिस्टीममुळे मिळत आहेत. म्हणजे आज चीनला जो काही फायदा होतोय बंगालच्या उपसागरामध्ये त्या ज्या कोको आयलंड्सच्या बेटांच्या ताब्यातून, तो फायदा, त्या फायद्याचे जनक चीनच्या वरती जे काही उपकार झाले, चीन आणि म्यानमारला जो काही फायदा झाला कोको बेटांमुळे, ह्याचं श्रेय कोणाला जातं? जवाहरलाल नेहरूंना. भारताची सागरी सुरक्षा, भारताची किनारी सुरक्षा बंगालच्या उपसागराच्या इथली ही धोक्यात आलेली आहे गेल्या अनेक वर्षांपासून. याचं श्रेय कोणाला जातं? जवाहरलाल नेहरू यांना. आणि या सगळ्याला केवळ आणि केवळ जवाहरलाल नेहरू जबाबदार आहेत असंही मला वाटत नाही. जवाहरलाल नेहरूंचे जे सहकारी होते ते मूक गिळून गप्प बसले, त्यांनाही ह्याचं श्रेय जातं. त्यावेळचे जे लोकप्रतिनिधी होते ते सजग राहिले नाहीत. नेहरू नेमकं काय करतायत याकडे त्यांनी लक्ष ठेवलं नाही. लोकप्रतिनिधींनी प्रश्न विचारले नाहीत, प्रश्न उपस्थित केले नाहीत, दबाव निर्माण केला नाही. यामुळे या लोकप्रतिनिधींना सुद्धा याचं श्रेय जातं. भारताच्या सुरक्षेला, भारताच्या राष्ट्रहिताला बाधा पोचण्याचं श्रेय या लोकप्रतिनिधींना जातं. आणि पर्यायाने आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर, आपल्या देशाच्या मंत्रिमंडळावर आणि आपल्या देशातल्या या लोकप्रतिनिधींवर कसलाही वचक नाही, कसलाही दबाव ठेवला नाही. ह्याला कारणीभूत पर्यायाने अप्रत्यक्षपणे आपण सगळे, आपली ही सगळी भारतीय जनता ही सुद्धा याला कारणीभूत आहे. अप्रत्यक्षपणे, कळत नकळतपणे ही जी काही खुली छूट देण्यात आली तेव्हाच्या पंतप्रधानांना, अपरिमित असा विश्वास टाकण्यात आला, त्याचा हा परिणाम आहे. तर मित्रांनो, तुम्हीच विचार करा, हे जे काही चाललेलं होतं आपल्या इतिहासामध्ये, जे काही घडून गेलं, ज्यातून शिकण्यासारखं बरंच काही आहे. असो, नेहरूंच्या गंभीर चुकांच्या विषयी आणखीनही आपण बोलणार आहोत पुढच्या काही भागांमध्ये. तोपर्यंत बघत रहा सेंटर स्पॉट, आणि व्हिडिओ आवडले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पेट्रियॉनवरती सुद्धा सपोर्ट करा. धन्यवाद.